नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 8 भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार ह्या प्रकरणामधील 2020-21 या वर्षात जो 25% सिलेबस कमी करण्यात आलेला आहे त्या सिलेबस विषयीची आपण माहिती पाहूया। कोणता भाग कमी करण्यात आलेला आहे, कोणत्या घटकांचा अभ्यास आपल्याला ह्या वर्षीच्या वार्षिक परीक्षेत विचारला जाणार नाही, त्या संदर्भातली माहिती आज आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत। त्यापूर्वी मित्रांनो, ह्या प्रकरणातील घटक पाहूयात। प्रकरण 8 मध्ये सुरुवात आपल्याला दिलेली आहे सार्वजनिक वित्त व्यवहार या संकल्पनेपासून। त्या संकल्पनेचा अर्थ आणि स्वरूप आपल्याला सुरुवातीला अभ्यासायचं आहे। त्यानंतर व्याख्या आहेत आणि सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार ह्या दोन वित्त व्यवहारांमधला फरक दिलेला आहे। यानंतर सार्वजनिक वित्त व्यवहारातील जे घटक आहेत त्या घटकांची माहिती आपल्याला दिलेली आहे। त्यामध्ये सार्वजनिक खर्च हा पहिला घटक आहे, याचं वर्गीकरण आणि सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे ह्या दोन मुद्द्यांची माहिती आपल्याला अभ्यासायची आहे। त्यानंतर पुढचा घटक आहे सार्वजनिक उत्पन्न। या घटकामध्ये कर उत्पन्न आणि करेत्तर उत्पन्न ह्या घटकांची माहिती दिलेली आहे। त्यानंतर सार्वजनिक वित्त व्यवहारातील पुढचा घटक सार्वजनिक कर्ज आहे। त्या घटकामधील प्रकार अभ्यासायचे आहेत। यानंतर पुढचा सार्वजनिक वित्त व्यवहाराचा प्रकार आहे राज्य वित्तीय धोरण, वित्तीय प्रशासन आणि वित्तीय अंदाजपत्रक। तर या घटकांमधील राज्य वित्तीय धोरणाचा आपल्याला सुरुवातीला फक्त अभ्यास दिलेला आहे, त्यामधले घटक अभ्यासायला नाही आहेत। वित्तीय प्रशासन देखील आपण शॉर्टमध्येच या ठिकाणी अभ्यासणार आहोत, परंतु अंदाजपत्रक जे आहे हा मात्र आपल्याला थोडा डिटेलमध्ये अभ्यास दिलेला आहे, ज्यामध्ये महसुली व भांडवली अंदाजपत्रक आहेत। त्याचबरोबर अंदाजपत्रकाचे प्रकार आहेत, अंदाजपत्रकाचे महत्त्व आहे। अशा पद्धतीचा हा सिलेबस आपल्याला दिलेला होता, परंतु 2021 या वर्षामध्ये कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे शाळा कॉलेज सुरू झालेले नाही आहेत आणि त्याचा परिणाम 25% अभ्यासक्रम ह्यावर्षी कमी करण्यात आलेला आहे। आता या घटकांमधील कोणता भाग कमी करण्यात आलेला आहे तो आपण पाहूयात, म्हणजेच 25% वगळण्यात आलेला भाग, ज्यामध्ये सार्वजनिक खर्चाचं जे वर्गीकरण होतं ते वर्गीकरण ह्या ठिकाणी कमी करण्यात आलेलं आहे। सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण होतं हा भाग या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे, पुन्हा एकदा लक्षात घ्या। त्यानंतर वित्तीय अंदाजपत्रकातील अंदाजपत्रकाचे प्रकार हा जो भाग होता तो देखील वगळण्यात येतोय। अंदाजपत्रकाचे प्रकार आणि अंदाजपत्रकाचं महत्त्व हा देखील भाग या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे। अशा पद्धतीने सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण, अंदाजपत्रकाचे प्रकार आणि अंदाजपत्रकाचे महत्त्व हा पाठ या ठिकाणी कमी झालेला आहे। याचबरोबर इतरही काही तुम्हाला माहीत हवं या स्वरूपाचा जो भाग होता तो देखील कमी करण्यात आलेला आहे। चला तर मग प्रत्यक्ष पुस्तकातला हा भाग आपण पाहूयात आणि त्यावरती सिलेक्शन करून काट मारूयात, म्हणजे आपल्याला तो भाग अभ्यासायचा नाही हे लक्षात राहणार आहे। यामध्ये सुरुवातीला पान नंबर 72 आपल्याला पाहिजे। पान नंबर 72 वरती सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण हा पाठ दिलेला आहे। हा पाठ या ठिकाणी आपल्याला कॅन्सल करायचा आहे। यामधील काही भाग ह्या ठिकाणी पान नंबर 72 वरती दुसऱ्या कॉलममध्ये आहे, तो देखील या ठिकाणी आपण कमी करणार आहोत। त्यानंतर पान नंबर 74 आहे। पान नंबर 74 वरती तुम्हाला माहीत हवे हा जो पार्ट आहे तो देखील ह्या ठिकाणी आपल्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे, म्हणून तो देखील आपण सिलेक्शन करून अशा पद्धतीने पेन्सिलने त्यावरती काट मारून ठेवायची। यानंतर पान नंबर 77 वरती अंदाजपत्रकाचे प्रकार हा जो भाग आहे तो देखील कमी करण्यात आलेला आहे, म्हणून त्या भागावरती आपण काट मारणार आहोत। यानंतर पान नंबर 78 वरती अंदाजपत्रकाच्या प्रकारांचा काही उरलेला भाग होता तो देखील या ठिकाणी सिलेक्ट करून कट करायचा आहे। त्यानंतर अंदाजपत्रकाचे महत्त्व हा जो भाग आहे तो देखील ह्याच पेज नंबरवरती दुसऱ्या कॉलममध्ये दिलेला आहे, तो देखील भाग पूर्णपणे कॅन्सल होते। अशा पद्धतीने ह्या प्रकरणातील हे जे भाग होते हे भाग या ठिकाणी कमी करण्यात आलेले आहेत। ठीक आहे मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल ह्या प्रकरणातील कोणते मुद्दे आणि कशा पद्धतीने हे भाग कमी करण्यात आलेले आहेत। अशा पद्धतीने हे टिक मार्क करून आपण हा भाग यावर्षी अभ्यासला नाही तरी चालणार आहे। ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात। भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रकरणातील कमी झालेल्या भागाची माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।